मंगलम्। रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः। समचरण सरोजं सान्द्र नीलाम्बुदाभं जघननिहितपाणिं मण्डनं मण्डनानां तरुण तुलसीमाला कंधरं कञ्जनेत्रं सदय धवलहासं विठ्ठलं चिन्तयामि। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि। आपादमौलिपर्यन्तं गुरूणाम् आकृतिं स्मरेत तेन विघ्नाः प्रणश्यन्ति सिद्ध्यन्ति च मनोरथाः। प्रथम जावनु श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठाचो परमपूज्य गुरु परंपरेंतलो नित्य निरंतर 5.5 वर्षपर्यंत पूजन अर्चन करून इतसलो श्री सीतापति रामचंद्राक तशींची वीर विठ्ठलाक मुख्य प्राणांक नमस्कार कोण आमगेले पर्तगाळी मठाचे समस्त नारायण तीर्थानां आरभ्य विद्याधिराज तीर्थ पर्यंत समस्त गुरु परंपरेंतुले समस्त स्वाम्याले चरणारविंदाक नमस्कार कोण तशी विद्यमान विद्याधीश तीर्थ स्वाम्याले चरणारविंदाक हृतपूर्वक नमस्कार कोण आमगेले मठाचे 5.5 वर्षाचे एक अत्यंत महोन्नत महोत्सव हे समयाचेरी अनेक रूपाचेरी धार्मिक सामाजिक अनेक तरेचे संकल्प घेतलेले महायज्ञाबद्दल 1-2 उत्तर उल्लोच बद्दल स्वाम्याला आशीर्वाद घेऊन 1-2 उत्तर उल्लोच बद्दल प्रयत्न करता। आमगेल हो संस्थान गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठाचे एक उगम आमगेले बदरिकाश्रमांतू फलीमार मठाचे 10वे स्वामी श्री रामचंद्र तीर्थ स्वाम्याला एक आमगेल गौड सारस्वत ब्राह्मणांतलो एक बटू नित्य निरंतर स्वाम्याला सेवा करून आशिल्लो तसलो तो एक स्वाम्यालो अत्यंत प्रिय शिष्य बी जालो आनीक तांगेले एक प्रीती पात्र करून घेतलो ताणे माधव म्हणलो बट तो त्या बटूक बदरिकाश्रमांतूंची परमपूज्य ते फलीमार मठाधीश रामचंद्र तीर्थ स्वाम्यांनी एक मध्व सिद्धांताचे एक प्रचार जावका आनीक हे सारस्वत समाजाक बी एक बटू तयार जावका अशी म्हणली एक तांणी बी एक मनांत दवरून घेवन मध्व सिद्धांताच्या प्रचाराबद्दल हे माधव म्हणले बटूक शिष्याची तांणी दीक्ष दिली आणि ताका नारायण तीर्थ म्हणले एक नामाभिधानान आमगेले एक गोकर्ण मठाचे एक आरंभ घडलो आणि थंयसान वाराणसी येवन वाराणसींतू तांणी एक थंय मठा स्थापन जाली। परत थंय बी तांकां नारायण तीर्थ स्वाम्यांक रामचंद्र सीतापती रामचंद्रा एक नित्य आराधनेक देव तांणी अनुग्रह केलो आनीक थंयच्यान आमगेले आरंभ जाल्ली एक परंपरा गोकर्णांसान पर्तगाळींतून जाली तरी गोकर्णांसानूय गेल्ली तसले सीतापती रामचंद्र शिलामय मुख्य प्राण विग्रह समेत थंय प्रतिष्ठापना पर्तगाळींत जाली। अशी आमगेली ही गुरु परंपरा आरंभ जाल्ली नारायण तीर्थ धोरण विद्याधिराज तीर्थ पर्यंत प्रत्येक स्वाम्यांनी कशी एक यजमान एक कुटुंबाचो जबाबदारीन आपल्या कुटुंब आपल्या चेडू आमगेल कुटुंब बरें जावका म्हणले एक संसारांत रक्त संबंध उरता जाल्यार खंयचे मठाक रक्त संबंधाचे खंयच्यो विशय ना जाल्यार तसल एक नारायण तीर्थ स्वाम्यांनी एक आमगेले गोकर्ण मठाचे एक उगम ते एक बदरिकाश्रमांत घडिल्ले निमित्तान 24-23 स्वाम्यांनीची प्रत्येक तरेन तंगेले एक व्यक्तित्व आमगेले मठाक प्रचाराक एक दश दिशे भितर एक प्रचार करता तसली एक व्यवस्था हे विद्याधिराज तीर्थ स्वाम्यां पर्यंत अत्यंत महोन्नत महोत्कट आमगेल मठा समाज वर्गा बरी घडका असं पुरा तांणी चिंतन दवरून घेवन प्रत्येक 23-22 स्वाम्यान कसन केलें की ते पुरा प्रत्येक स्वाम्याला एक आदर्श आमगेले विद्याधिराज तीर्थ स्वाम्यांनी पालन करून आमकां आज समाजाक एक अत्यंत प्रज्वलित एक तेजोमय मूर्ती विद्याधीश तीर्थ स्वामी आमकां आज तांणी अनुग्रह केल्ले तसले विद्याधिराज तीर्थ स्वाम्यांक प्रथम जावन आमगेलो समाजू समस्त समाजू चिरऋणी आसा। आज आमगेले विद्याधीश तीर्थ स्वाम्यांक असल एक तांकां ज्ञान असल एक तांकां धैर्य तसल समय सूचना परमात्मा ते सीतापती रामचंद्र 5.5 वर्षपर्यंत मठ परंपरेंतुले सर्व देवान सर्व स्वाम्यान उपासन केलेले तसल ते एक रामदेवाल अनुग्रहान वीर विठ्ठलाल अनुग्रहान अनेक परंपरानुगत सर्व स्वाम्याल आशीर्वादान आज आमगेले विद्याधीश तीर्थ स्वामी म्हळ्यार एक परस्पर
प्रत्यक्ष एक रामचंद्राले स्वरूप श्याम कधीच लागला की त्यामुळे त्यांनी लोकांक ते समाजाक पळोत असेल तांगेले एक मार्ग दिवत असेल मार्गदर्शन त्यांनी समाजात दिवत असेल एक स्फूर्ती उत्तम संस्कार हे पुरा पळत असताना आम्ही खरेंची आम्ही समाज धन्य हेच समयाचेरी परमपूज्य विद्याधीरातीर स्वाम्याने मठ स्थापनेचे 5.5 वर्षाचे म्हणजे पंचशताब्दी महोत्सव त्या समयाचेर पर्तगाळीन ध्यान मन व्यवस्थेना त्या समयाचेर अत्यंत भयंकर नमुन्याचेर विराट रूपाचो पंचशताब्दी महोत्सव आचरण केलो तदनंतर सपाद पंचशताब्दी म्हणून केलाय अशी तदनंतर शतकोटी रामतारक मंत्राचे प्रत्येकल्यान जप बरोचो अस्सल नमुन्याचेर एक धार्मिक प्रचार धर्म प्रचारो तांगेल निमित्तान घडलो पर्तगाळी मठू खंय आसा म्हणले एक दिक्सूची आमगेल विद्याधीरातीर स्वाम्याने सर्व स्वाम्याने केली तसं पुरा त्यांनी कर्तव्य निष्ठा कोर गुरून केली हे आम्ही कर का असल म्हणले सामर्थ्य तांकां तुम्ही अनुग्रह कोर आरोग्यान तोंदरे रित्या सर्व तांणी परिपालन कोर प्रत्येक उत्सवादिक अत्यंत आदर्शप्राय प्रत्येकल्यान आतापर्यंत जनजनित जावनेचो उत्सव पुरा केले तंतुले आत्ता आमगेले विद्याधीश स्वाम्याला कालाक हे इतलं सान प्रायरेचे वामन रूपान करतसन सामर्थ्य तसल एक योग्य रीतीर 5.5 वर्ष आमगेले नारायण तीर्थांक दिली तसले हे एक रामचंद्रालय पर ते 5.5 वर्षाचे हो महोन्नत कार्यक्रम त्यांनी संकल्प केलो ते रामदेवान दिल तसलं बुद्धी आणि समाजाचे उन्नती उत्कर्ष समाजाके एक संघटन जाव का प्रीती जाव का विश्वास संपादन कर का देवा बरे संस्कार न्याय नीती धर्म आचरण जाव का म्हणलं उद्देशान स्वाम्यान मनांत दवर घेऊन हो एक कसल तांकां येवजले आणि त्यांनी हे कसल नमुन्याचेर होड इतलो होट एक 5.5 कोटी जपाचे एक होड ते एक संकल्प केलो त्या संकल्पाक प्रत्येक समाज बांधवाने प्रत्येक देवस्थानांत जप केंद्र म्हणून स्थापन केले प्रत्येकल्यान थंय वचून जप करका आणि ह्या नमुन्याचेर एक त्यांनी कसं एक भारी नमुन्याचेर एक त्यांनी मनान संकल्प दवर घेन इतलो होड एक हे मनांत दवर घेतले त्यांनी कसल ते रामचंद्राला खेळ म्हणून आमकां बी मात तें वतना आणि तसल एक 5.5 वर्षाचे हे कार्यक्रमा भितर 5.5 कोटी रामतारक मंत्र जप जाव का खंयचे नमुन्यार जाव का श्रीराम जय जय राम त्रयोदशाक्षरो यम मंत्र हा म्हणता का हेच नमुन्याचेर जप जाव का प्रत्येकल्यान आबाल वृद्ध स्त्री पुरुषान हो जप कर का आणि देवस्थानान जाव का देवस्थानांत हे पूरा त्यांनी सांगिल नियमाप्रमाणे स्वाम्यार आज्ञे पालन करून प्रत्येकल्यान कोण कोणा कितलं कोटी म्हणून स्वाम्यान सांगिल्लें आसा तसल तो ताज्यकिना चड तो जप प्रत्येक समाज बांधवाने ते समयाचेर वचून त्या देवस्थाना वचून तो जप करून उपकेंद्र तक पुरा केले ते उपकेंद्राचे पर्यंत जपाचे एक परिपूर्णतेक रात्र दिवस श्रम पावले अंतू प्रत्येक कसले ते समिती समाज बांधवाले ते कमिटी जाले वैदिक वर्गाले बी हांती एक पूर्ण सहकार असा जो स्वाम्यान दिल्ली मार्गदर्शन आज्ञा ती योग्य रीतीर पालन करून 5.5 दिवस हे जपाची आराधना जप केलो आणि भारी चंद रीतीर सर्व जप सुगम रीतीर घडलो स्वाम्याला संकल्प ते 5.5 कोटी जपा किना चड जप हांगा घडलो आज त्या जपाचे महायज्ञाचे सांगता प्रत्येकल्यान केलेले जपाचे तांकां एक प्रतिफल मेळका समाजाचे बरे जाव का म्हणजे उद्देश दवरून आज ते जपाचे परांक मार्गशीर शुक्ल सप्तमी बृहस्पतिवार दिवस धरून म्हणजे नोव्हेंबर 27 तारीख धरून मार्गशीर कृष्ण तृतीया पर्यंत आयतार दिवस 7 तारीख डिसेंबर 7 तारीख पर्यंत 10 दिनात्मक महायज्ञाचो मध्य एकादशस म्हणजे 11 दिवसाचो हो यज्ञांचे एक संकल्प केलो हे संकल्पाक आता वर्ष 5.5 दिवस जप आम्ही सुरू केला हांगा जाल्यार स्वाम्यानी मठाचे जीर्णोद्धार के मठाचे प्रत्येक कर्तव्यां भितर हे 11 दिवसां भितर खंयचे नमुन्याचे एक हे धार्मिक सांस्कृतिक सामाजिक कर्तव्यां भितर आयोजन जावका के रात्र दिवस स्वाम्याने बरे रितीन तांतूं उत्तम आमकां सर्व समाज बांधवांक ते समिती रचन करून योग्य रीतीन हे करचे बदल योग्य रीतीन समाज बांधवान कोण्या आयल तरी तांकां खुशी जाव का समाधान जाव का अशी पुरा तांणी मनांत दवरून घेवन हे 11 दिवसाचे यज्ञाचे संकल्प केला हे तुमकां सर्व तुमकां गोचर आसा प्रत्येकल्यान तुम्ही जप केला रामदेवाल गुर्तू तुमकां प्रत्येकल्यांक आतां जाला आनीक हे समयाचेर यज्ञ मंडपाची रचना कशी म्हळ्यार 55 यज्ञकुंड आज तयार जाता आसा पर्तगाळीन तांतूं एक प्रधान होमकुंड तदनंतर 54 कुंड हे एक
यज्ञांक तन्ने तिथलं होड महाविस्तार जाग्याचेर आमगेल्या कुशावती नदी तटाचेर कशी नैमिषारण्य आणतो ते रशय शौनकादय म्हणल्या बरी ते नमनेचेर कुशावती नदी तटाचेर पूरा हा यज्ञकुंड आज थंय यज्ञ मंडपात निर्माण यज्ञकुंड निर्माण जाता असा अनेक हे यज्ञकुंडा भितर प्रत्येक वैदिक अजमास हे यज्ञ मंडपांक हे महायज्ञांक 300 ते 350 वैदिक अजमास आम्ही आमंत्रण दिल्या तिथले वैदिक आगमन जावचें अनेक प्रत्येक यज्ञकुंडा भितर अत्ते स्वामेल विचार म्हळ्यार अशी केला की म्हळ्यार प्रत्येकल्यान हन तूं सहभाग घेऊ का इतले एक पुरा जप केंद्र आचल्यान प्रत्येक यजमान ते खंयची खंयची जप केंद्र आसा की मुख्य ते जप केंद्र यजमाना पर्यंत प्रतिनित्य 12 यज्ञ कुंडांत तांकां कसले ते कुंडांक अशी 10 दिवस पर्यंत 120 यज्ञ जप केंद्रात पुरा यजमानांक थंय तांणे सेवेक अवकाश दिला यजमानत्व घेवचो हे बी आमगेलें एक व्हड पुण्य गांवांतूं असले एक अवकाश तांणी त्या वर्सगटल्यान जप केल्ल्याक एक सार्थक्य मनान समाधान जेवतसर वातावरण प्रतिनित्य 12 कुंड आमगेले जप केंद्राक वांटून वताय आणि बाकी हे 42 कुंडांक प्रति विंगड यजमान विविध गोत्र नामांचे आसाय ते पुरा व्यवस्था स्वाम्यान उत्तम मार्गदर्शन देऊन हे पुरा सकाळाचेर प्रत्येक कर्तव्य करचे बद्दल तांगेले सर्व योग्य रीतीर कसले अशी जाव का हे म्हणून तांणी मनान संकल्प केला तांकां रामदेव तांगेले भरशे आसा वीर विठ्ठल तांगेले भरशे आसा मुख्य प्राण तेच असन जावंगेन हे नमुन्याचेर कर्तव्य घडत आसा म्हणा पडेन हे यज्ञ कर्मा भितर प्रत्येक उपकुंड प्रधान कुंडान 10 वैदिक बाकी उपकुंडा भितर 5 वैदिक उरतात यजमान वर्ग उरता प्रतिनित्य 5.5 लक्षाचे म्हळ्यार 5,50,50,000 प्रतिनित्य हवन जाता सहस्रांशान हवन करचें अशी पुरा रामदेवाल मार्गदर्शना प्रमाणे प्रत्येक चलत आसा आनी तो स्वामी एक आमकां उल्लोच देव रामदेवाल परिपूर्ण अनुग्रह तांकां तांणी दिल्लें मार्गदर्शन आमी पालन करचें हे पुरा तांगेल्या आशीर्वादान चलत आसा म्हणा पडेन प्रतिनित्य 11 दिवस पर्यंत जावत असले महायज्ञा भितर ज्ञान यज्ञस पारायण यज्ञस हवनाच रामतारक महायज्ञस असल एक ज्ञान यज्ञांक विविध पुराण प्रवचन पूरा व्यवस्था तेवी भी एक दिकान चलत उरता रामतारक मंत्र एक दिकान चलत उरता हवनाच कार्यक्रम चलत उरता प्रतिनित्य प्रति 10 दिवस पर्यंत रामदेवाक अष्टावधान सेवा शिबिकोत्सव सेवा तशींचे राम पट्टाभिषेक सीताराम कल्याणोत्सव अनेक मकरोत्सव विशेष जावन मकरोत्सव कुशावती आरती अनेक विशेष जावन इदम प्रथमम म्हणल्या बरे एक नौका विहार भारी चंद्र रीतीर जावचे आसा तशींच एकादशी दिवस भगवद्गीता पारायण आणि मंगल आरती अनेक प्रतिनित्य विविध आमगे सीतापती रामचंद्राक विविध अलंकार हे अनेक रात्री स्वाम्याल परमपूज्य स्वाम्याल देवाक वीर विठ्ठलाक त्रिकाल पूजा रामदेवाक त्रिकाल पूजा अनेक प्रतिनित्य सांस्कृतिक कार्यक्रम तशींच विविध पारायण ब्रह्मसूत्र भाष्यकी ही पुरा विविध पारायणाच कर्तव्य असे अंतुचे हे प्रतिनित्य एक ना एक तरेचे एक धार्मिक विधिविधान पुरस्सर प्रत्येक समाज बांधवांत सहभाग घेऊ का म्हणून उद्देशान प्रत्येक दृष्टीनं प्रत्येकडेन विविध समिती रचन करून त्या कर्तव्य त्यांनी करची तशी स्वाम्यान उत्तम मार्गदर्शन आमकां समाजाक दिल्लें आसा म्हणून आपण तेच प्रमाणाचेर हे कार्यारंभ घडता आनीक इतले मात्र हांव सांगचे एक इच्छा करता म्हळ्यार कोण यजमानत्वा बसतले आसा की तांणी प्रतिनित्य 7 घंटे आमगेले कार्यक्रम आरंभ जाता स्वाम्याल निर्देशना प्रमाणे म्हणून आपण ताचे दिकीना पहिले सर्व यजमान वर्ग कोण कोण एक हे केल्ले नियोजित खंयचे यजमाना खंयचे दिवस येऊ का म्हणून एक ते दिवस निक्की केल्ले आस की ते निक्की केल्ले दिवसा प्रमाणे प्रत्येक यजमानान ते समयाचेर हाजर होऊन प्रत्येक समयाचेर प्रत्येक कर्तव्य स्वाम्याल मार्गदर्शन स्वाम्यान दिल्ले हांगा पत्रिके दिल्ले टाइम आसने ते टाइमारी पुरा कर्तव्य जाता तशें तांगेले एक मार्गदर्शन उत्तम जावन आसा हांतू वैदिकान बी परिपूर्ण सहकार दिवं का वैदिकांनी तांगेले एक धार्मिक विधिविधानांक जाव कशी पुरा पुस्तक की अथवा ताका भगवद्गीते बद्दल बी वा एक वाचन की ते सर्व आसा ताजे तयार करून घेवन येवका आनीक हे एक विविध आणि महापूर्णावती कार्यक्रम आनीक विशेष जावन 77 फुटाचो एक बृहत राम प्रतिमा प्रतिष्ठापन जावची आसा ती 30 तारीखीक परमपूज्य स्वाम्याल मार्गदर्शना प्रमाणे ते प्रतिष्ठापन जावचे आसा आनीक मध्ये 27 तारीखीक
आरंभा दिवसू फलिमारू मठ स्वाम्याला आगमन तशींचे डिसेंबर 4 तारीख कैवल्य मठ चित्रापूर मठ स्वाम्याला आगमन हे पूरा योग्य रीतीने हे कार्य कर्तव्य बदल नियोजित सर्व व्यवस्था स्वाम्याने केलेलं असं हक्का आम्ही सहकारू आमगेल परिपूर्ण रीतीने आम्ही ते परतगाळी मठांत भितर त्यांनी प्रत्येक भजकाक आमगेल समाज बांधवा कसले तोंदरे जावचे नामळ उद्देशान योग्य व्यवस्थेबद्दल नियोजित केलेलं असं तंतू आम्ही योग्य आमगेलो बी पूर्ण सहकार्य द्याव का तका मठान जेवते कर्तव्य योग्य रीतीने आम्ही तका सहकार देऊन सर्वांनी धार्मिक विधिविधानांतकी सांस्कृतिक कार्यक्रमांतकी रामनाम जपकी हे प्रत्येकल्यानं सक्रिय सहभाग घेऊ का अनेक देवाला अनुग्रहान प्राप्त झालं तसं एक ही धनसंपत्ती हे समयाचे एक विनियोग करते एक 5.5 वर्षाचे एक समय उठलोकांक मेळना म्हणून सांगते ना पहिले कोणाक मेळना मुखार बी कोणा मेळना आता एकू एक समयाचा 5.5 वर्षाचे हे कर्तव्य आम्ही तरी आम्ही थंय नियोजित खंयची खंयची एक धार्मिक विधिविधानांक एक सहभाग घेवचे जातके त्यांनी सर्वांनी हे एक 10 दिवस पर्यंत तसले सामाजिक हे धार्मिक कर्तव्य आम्ही तरी योग्य रीती धनविनियोग कोण स्वाम्याले आशीर्वादाक देवालय रामदेवालय 5.5 वर्षाचे आम्ही पूजन 5.5 दिवस पर्यंत आम्ही तगेल राम तारक मंत्र जपू तक्का एद्रा दौर्गेने केलेले जपाचे पूर्ण सार्थक्य हे एक महायज्ञ आम्ही तर घडचेसा सर्वांनी तंतुंबी पूर्ण सहकार घेऊ का तज्जे तांचो योग्य रीतीने सेव करचे उद्युक्त जाऊ का तशींची राम दिग्विजय यात्रा ज्या योग्य रीतीने घडत असा रामचंद्राम गेलो 5.5 वर्षाचो दिग्विजय करत येत असा तोचे प्रत्येक कडेन जप केंद्र उचून असा स्वामी कशी हाजी पहिले प्रत्येक जप केंद्र गेलेली की परत अनेक हो रामदेव बी तुमगेला सर्वांक तुमको पळोवच खातीर तुमकां आमंत्रण दिवचे खातीर आपल्या उत्सवाक तुम्ही थंय दर्शन घेऊ का सेव कोर का तोची रामचंद्रूची प्रधान यज्ञ मंडपा भितर तुमगेला हातान केलेले तसल जपाचे पूर्ण ती सार्थक्य घडत असल महायज्ञ परिपूर्णतेचो ते 10 दिवस पर्यंत थंय उरता म्हणा पडेन तुम्ही सर्वांनी केलेली सेवा तो मान्य करून घेऊन तुमका दिवस तसल सुख क्षेम आरोग्य हे सर्व तो देव अनुग्रह करून आमगेले हे श्री संस्थान गोकर्ण परतगाळी जीवोत्तम मठाचे जे एक 5.5 वर्षाचे हो महोत्सव जावचस की हे महोत्सवाक रामदेवाल अनुग्रह परमपूज्य स्वामीर आशीर्वाद अनेक स्वामीर आशीर्वादान आमक कसं नाही मिळली हे जप करचे तंक देन मन कशी ते देवान अनुग्रह केले त्यांनी कसल सूचन केले आणि तो जप करून प्रत्येक देवस्थानात वातावरण परिशुद्ध जावचे परस्पर मित्र समाज एक जावचे समाजा प्रीती विश्वास वाढचे खातीर संस्कार दिवचे संस्कृती वाढचे आणि धर्मबुद्धी जागृत करचे हे कसं की म्हळे ज्ञानांजन शलाकया गुरु म्हळे तितलं महत्व तसं ते गुरुन कर्तव्य आमक सर्वांक ते गुरुन आमक मार्गदर्शन देऊन गुरुल मुखांतर आमका हे जप करून आमगेल जीवनांत गौरव पावत तसं भागी दिलेलं तसं हे प्रभू 5.5 वर्षाचे सीतापती रामचंद्राक तशींची परमपूज्य आमगेले विद्याधीश स्वाम्यांक आम्ही समस्त समाज बांधव चिरऋणी असे अनेक हे दिलेल्या अवकाशाबद्दल परमपूज्य स्वाम्यांक आम्ही धन्यवाद अर्पण करत तुमक सर्वांक पुनरपी आमगेले मठातर्फे तुमका हे आमगेले रामतारक महामंत्राचे महोत्सवाक 5.5 वर्षाचे महायज्ञांक तुम्ही पूर्ण रीतीने प्रत्यक्ष येऊन प्रत्येकल्यानं प्रत्येक घरच्यानं येऊन देवान दर्शन स्वामीला आशीर्वाद घेऊन कृतार्थ जाव का म्हणून विनंती करत मी 2 उत्तर समाप्ती करता सर्वांक नमस्कार।